तर नमस्कार मंडळी, आपला आज आहे सोमवार आणि आपला दिवस सुरू झाला आहे सकाळी 6 वाजता. कारण विनाकारण काल माझ्या मुलीने अलाराम लावून ठेवलं होतं आणि सकाळी 6 वाजता मला जाग आली, कारण का अलाराम खूप जोरजोरात वाजत होता. आणि 6 वाजता सुरुवात झाली दिवस. त्यानंतर सायकलिंगला गेलो, त्यानंतर भाजी फळं जी काय पाहिजे होती ती आणून दिली आणि 1 तास मला मिळाला एक्स्ट्रा, कारण मी आज सकाळी 6 वाजता उठलेलो. तर त्यामध्ये मी माझं पुस्तक वाचलं, त्यानंतर थोडे व्हिडिओ सर्फिंग केली, त्यानंतर अजून ब्लॉगला कसं एनर्जेटिक बनवता येईल ते बघितलं. आणि काल आपल्या दोन्ही स्कूटी आपल्याकडे सर्व्हिस करून आलेल्या आहेत आणि इकडनं अशी ट्रेन चालली आहे, त्याचा आवाज येतो आहे. आज फार म्हणजे असं ना फ्रेश वाटतं आहे मला, त्याच्यामुळे म्हटलं तुमच्याशी बोलूया आज. रस्ता पण खाली आहे, थोडं पावसासारखं वातावरण पण आहे आणि इकडे आपल्या प्रमोदबाईने चहा पण ठेवला आहे बनवायला. म्हणजे एकंदरीत फार मस्त वाटतं आहे दिवस. ऑफिसमध्ये पण जास्त कोण आलेले नाहीत, कारण का मी फार लवकर आलो आहे. सकाळचे वाजले 10:10. रोज मी 10:30ला येतो, ते आज मी आलो आहे सकाळी 10:10, म्हणजे ऑलमोस्ट 10च पकडा. तर फार दिवस असा ना फार चांगला वाटतो आहे मला. आता कामाला सुरुवात करूया आणि भेटू मी तुम्हाला थोड्या वेळानंतर. तोपर्यंत तुम्ही पण काम करा, मी पण काम करतो. आज काहीतरी वेगळं रूप आलं यार ब्लॉगला. नाईस. मस्त दुपारचे 2 वाजले, जेवण वगैरे मस्त झालेलं आहे आणि बाहेर आहे ना अशी मळब आहे, जसं रखरखतं ऊन नाही, मळब आहे. असं वाटतं की पाऊस वगैरे पडेल. खरंच असं वाटतं की पाऊस पडेल. पाऊस मला वाटतं लवकर आहे या वर्षी, असं वाटायला लागलं मला. आणि एकंदरीत आजचा मंडे फार मस्त आहे, एकदम जबरदस्त. आता संध्याकाळी बोलतो तुमच्याशी. आता वाजले संध्याकाळचे 6:30 आणि मी निघालो आहे घरच्यासाठी. आजचा दिवस एकंदरीत मस्त होता. थोडंसं नॉईज पोल्युशन आहे, कारण का लिंक रोडवरती खूप ट्रॅफिक असतं आणि सिग्नल्स खूप आहेत. तर मुंबई सिटी लाईफ जबरदस्त चालू आहे आणि जबरदस्त सुरू झाली आहे मंडेची. त्याला आता सिग्नल सुटतो आहे. की आता घरी आलेलो आहे. थोडंसं ट्रॅफिक लागलं, पण काही एवढं ट्रॅफिक नव्हतं, पण तरी पण एक तर मेची गरमी आहे आणि ट्रॅफिक होतं थोडंफार आणि थोडंसं थकवा आल्यासारखं वाटतो आहे. आणि हे घरी कार्टून सुरू आहे, नेहमी हे चालू असतं. हेच टी व्ही लावला की हेच सुरू असतं, बाकी काय नसतं टी व्हीवर. दुसरं काय चेंज केलं की मग तिकडनं मग आवाज येतो आतून. आता टी व्ही चालू करून आतमध्ये आहेत. तर दुसरी गोष्ट की आज आपल्याला ते धने जे आहेत ते 3 दिवसासाठी मी थंड करत ठेवले होते, बरोबर. तर ते काहीतरी एक जर्मिनेशन प्रोसेस आहे, तर ते आपल्याला धने भिजत ठेवायचे होते 3 दिवस. तर आता ते 3 दिवस झालेले आहेत. तर आज किंवा उद्या सकाळी ते आपल्याला प्लांटिंग करायची आहे, तर आपण ते करूया. या मागून डिस्टर्बन्सचा आवाज येतो आहे, तर त्याला थोडं निग्लेक्ट करा, ठीक आहे. अजून एक छोटं काम आहे माझं, ते आता बघूया. ते फोन उचलत नाही, जर का फोन उचलला तर मग मला तिकडे जाऊन यावं लागणार आहे. नाहीतर मग आपण ते प्लांटिंग करायचं ते आता करून ठेवूया. तर वाजले संध्याकाळचे 8 आणि एकदम आजचा मंडे म्हणजे एवढा जबरदस्त गेला आहे ना, मी तुम्हाला काय सांगू यार. म्हणजे मला खूप आवडला आजचा दिवस. जरा पण म्हणजे असं ना लोड वाटला नाही मला जास्त, बऱ्यापैकी होता. आता थोडा नाश्ता करूया, तुम्ही पण करून घ्या नाश्ता, चहा प्यायला या, मग नंतर थोड्या वेळानंतर बोलतो. चला.